रोज रोज तोच भात खाऊन कंटाळा आलाय. मग हा झणझणीत ठेचा पनीर राईस एकदा नक्की ट्राय करा. पहिल्यांदा तव्यावर थोडंसं तेल घालून शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण भाजून घ्या. हे सगळं जाडसर ठेचून आपला ठेचा तयार करा. तर त्याच तव्यावर आपण पनीर हलकंसं शॅलो फ्राय करून घेऊया. त्यामुळे पनीरची चव आणखी छान लागते आणि पनीर मिक्स करताना राईसमध्ये तुटणार नाही. कढईमध्ये तेल गरम करून अर्धा चमचा जिरे घाला. जिरे तडतडले की 2 लांब चिरलेले कांदे घाला आणि सोनेरी होईपर्यंत परता. आता तयार केलेला ठेचा घालून फक्त 1-2 मिनिटं परता. यानंतर फ्राय केलेलं पनीर, हिरवे मटार आणि चवीनुसार मीठ घाला. शेवटी गार झालेला भात आणि भरपूर कोथिंबीर घालून हलक्या हाताने मिक्स करा. बस तयार आहे आपला झणझणीत, फ्लेवरफुल आणि एकदम मोकळा ठेचा पनीर राईस. दही किंवा कोशिंबीर सोबत सर्व्ह करा आणि एक घास खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा बनवाल. अशाच सोप्या आणि चविष्ट रेसिपीसाठी फॉलो करा. थँक यू.